आज या ठिकाणी ग्रामपंचायत पारतच्या वतीनं जे विविध विकास कामांच्या मागण्यासाठी उपोषण करण्यात आलेलं आहे, या उपोषणासाठी या ठिकाणी उपविभागीय अभियंता महावीज वितरण कंपनीचे तुरे पाटील, त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता नागर गोजे आणि गट शिक्षणाधिकारी शाहगडकर यांनी भेट दिली। परंतु ज्या मागणीसाठी ग्रामपंचायत पारतच्या वतीनं हे उपोषण सुरू आहे, त्या बाबतीत ठोस असं काही त्यांनी उपाययोजना सांगितले नाही, त्यामुळे हे उपोषण सुरूच आहे। परंतु आता उद्यापासून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शिवसेनेतर्फे सुद्धा तीव्र आंदोलन उभे करण्यात येणार आहे आणि रस्त्यावर ज्यावेळेस शिवसेना येईल त्यावेळेस होणाऱ्या गंभीर परिणामासाठी संबंधित प्रशासन आणि अधिकारी जबाबदार राहतील। या ठिकाणी आज उपोषण स्थळावरून छत्रपती संभाजी महाराजांनी जे मराठा समाजाच्या आरक्षण आणि विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू केलेलं आहे त्याला सुद्धा पाठिंबा देण्यात आला। तरी या उपोषणाची दखल प्रशासनानं तात्काळ घ्यावी, अन्यथा गंभीर परिणामासाठी जबाबदारी स्वीकारावी। जय हिंद, जय महाराष्ट्र।